नमस्कार, मी स्नेहा परब। आज तुम्हाला फागलाची भाजी कशी बनवायची ते दाखवणार। त्याला कंट्रोल असंही म्हणतात। हे पावसाळ्याच्या सुरुवातीलाच येतात। हे अशी काटेरी दिसतात, अशी वरती काटे असतात त्याला। आता आपण भाजी मी स्वच्छ धुवून घेतली ती, हिला आपण मध्ये असे चिरणार आहोत आपण। आणि जर कोवळ्या बिया असतील तर त्या काढायच्या नाही, आणि जर कडक बिया असतील त्या भाजीच्या तर त्या काढून टाकायच्या। तर ह्या कोवळ्या आहेत बिया, आणि ह्या अशा बारीक चिरायच्या। आपण कांदा बारीक फोडणीला कसा चिरतो तसा बारीक चिरायचा। ह्या कडक असतात त्या, ह्या अशा दिसतात त्या फेकून, अशी बी असते याची। ही दाबली तरी दाबली जाते पण ती चांगली कडक असणाऱ्या बिया सगळ्या आपण काढून घेणार आहोत, आणि कोवळ्या जेवढ्या आहेत तेवढ्या सर्व घेणार आहोत। आणि एकदम बारीक चिरायची ही भाजी। जेवढी बारीक चिराल तेवढी सुंदर लागते ही। अशा प्रकारे आपण ही बारीक चिरून घेतली भाजी। तर या भाजीसाठी लागणारं साहित्य, ही आपण भाजी चिरून स्वच्छ धुवून चिरून घेतली बारीक अगदी। लसूण, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, कढीपत्त्याची 8-10 पानं, आणि खोबरं वरून चिरून टाकायला, राई जिरं फोडणीसाठी, लाल मसाला आणि मीठ। तर आपण हे करायला घेऊया। 2 चमचे आपण यामध्ये तेल टाकणार आहोत। तेल पूर्ण तापल्यानंतर आपण यामध्ये राई आणि जिरं दोन्ही घालणार आहोत, 1-1 चमचा। त्यानंतर ही कढीपत्त्याची पानं जरा बारीक चिरून किंवा हाताने बारीक करून घालायचे। ते झाल्यानंतर आपण आता त्यामध्ये लसूण टाकणार आहोत, ठेचून घेतले लसूण। त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा। या भाजीसाठी खूप कमी साहित्य लागतं। आपण ही फोडणी चांगली परतून घेणार आहोत तेलावर। कांदा चांगला लालसर झाला की आपण त्यामध्ये मसाला टाकणार आहोत। कांदा लाल झालाय आपला, तर आपण याच्यामध्ये आता मसाला टाकणार आहोत। मी इथे 1.5 चमचा हा मसाला टाकते। मसाला तुमच्या आवडीवर, तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही टाका। मसाला थोडा परतून झाल्यानंतर आपण आता ही भाजी जी बारीक चिरलेली आहे ती आपण टाकणार आहोत। आमच्या कोकणामध्ये फागलं म्हणतात या भाजीला। आणि याच्यात आपण पाणी टाकणार नाही आहोत, ही उभेवर शिजवायची भाजी आहे। गॅस बारीक करून त्याच्यावर उभेवर आपण ही भाजी झाकण ठेवून, झाकणावर पाणी ठेवून ही भाजी आपण करणार आहोत। ही परतून झाल्यानंतर आपण याच्यावर वरतून मीठ घालणार आहे चवीप्रमाणे। मीठ घालून नंतर ही चांगली परतून घ्यायची आपल्याला। थोडंसं पाणी असं शिवरायचं, फक्त हबका मारायचा पाण्याचा। पाण्याने भरलेली डिश ठेवली आहे मी। आपल्याला ही उभेवर भाजी शिजवायची, पाणी टाकायचं नाही याच्यात। जरा ढवळायचं मध्येच ते। आता 10 मिनिटांनंतर आपली ही भाजी तयार झाली। आता आपण यामध्ये खोबरं आणि कोथिंबीर शिवरून टाकणार। जर खोबरं जरी नसलं तरी चालेल, खोबरं पाहिजेच असं काही नाहीये, असेल तर टाकलं तर उलट चांगलं। कोथिंबीर वरून टाकली तरी चालेल। ही भाजी खूपच सुंदर लागते, चपाती भाकरी बरोबर, तांदळाच्या भाकऱ्या किंवा चपाती याबरोबर खूपच छान लागते ही भाजी। आपण अंड्याची भुर्जी बनवतो त्या टाईपमध्ये लागते। आता ही आपली भाजी तयार झाली। आता मी गॅस बंद करते। माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा। माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।